नमस्कार. प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण बघणार आहोत अतिशय पौष्टिक मोड आलेल्या हिरव्या मुगाची इडली कशी बनवायची ते. वेट लॉससाठी किंवा प्रोटीनयुक्त खायचं असेल, लो कार्ब असलेला तुम्हाला पदार्थ खायचा असेल तर ही इडली परफेक्ट रेसिपी आहे. कारण आपण फक्त ही वाफवतो, तेलाचा बिलकुल यामध्ये वापर केलेला नाही आहे. अतिशय मऊ, लुसलुशीत, जाळीदार, त्याचबरोबर खायला अतिशय चविष्टही बनून तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अर्धी वाटी गावरान हिरवे अख्खे मूग मी रात्रभरीकरिता पाण्यामध्ये भिजवून घेतले. याचबरोबर मी थोडेसे काबुली चणे सुद्धा यामध्ये टाकले होते. चणे यात टाकणं ऑप्शनल आहे. आता हे मूग व्यवस्थित भिजून झाल्यानंतर साधारण 24 तासाकरिता एका सुती कापडामध्ये हे मी बांधून ठेवले होते, जेणेकरून याला व्यवस्थित खूप चांगल्या प्रकारे मोड येतील. तर इथे तुम्ही बघू शकाल अगदी व्यवस्थित चांगल्या प्रकारे याला मोड आलेले आहेत. हे मोड आलेले मूग आणि चणे मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर यातलं सर्व पाणी निथळून आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मूग काढून घेऊया. यामध्ये 3 हिरव्या मिरच्या याचे मी तुकडे करून घेतलेत, 10-12 लसणाच्या पाकळ्या, सोबतच थोडासा आल्याचा तुकडा आणि भरपूरशी कोथिंबीर टाकली आहे. झाकण लावून पाणी न टाकताच आपण अगोदर हे वाटून घेतलंय. आता बघा खूप जास्त हे कोरडं झालं आहे. व्यवस्थित आपल्याला हे अगदी स्मूथ वाटून घ्यायचं आहे. याकरिता आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी टाकून हे आपण व्यवस्थित वाटून घेणार आहोत. इथे बघू शकाल मूग आणि इतर साहित्य अगदी व्यवस्थित फाईन याची पेस्ट करून घेतली आहे. एकसारखं मी वाटून घेतलं आहे. आता एका भांड्यामध्ये हे काढून घेऊया. अजिबात हे मिश्रण जाडसर राहायला नको, एकदम बारीक याची पेस्ट आपल्याला वाटून घ्यायची आहे. यामध्ये 2 चमचे लिंबाचा रस टाकायचा आहे. घट्ट आंबटसर जर दही असेल तर 2 चमचे तुम्ही इथे दह्याचा सुद्धा वापर करू शकता. चवीनुसार मीठ टाकलं आहे. हे मिश्रण चांगलं मिळून यावं किंवा एकजीव व्हावं याकरिता आपल्याला यात अर्धी वाटी बारीक रवा टाकायचा आहे. जाड रवा असेल तोही चालेल किंवा तांदळाची पिठी जर उपलब्ध असेल तीसुद्धा तुम्ही यात वापरू शकता. पण आपण ही वेट लॉससाठी रेसिपी करतोय त्यामुळे इथे बारीक रवा वापरायचा आहे. शिल्लक राहिलेला रवासुद्धा यात मी टाकून घेतला आहे. म्हणजे पूर्ण मी इथे अर्धी वाटी रवा वापरलाच आहे. रवा मिश्रणासोबत व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. आता यावर एक 10 ते 15 मिनिटाकरिता आपण झाकण ठेवणार आहोत, म्हणजेच रवा व्यवस्थित भिजला जाईल किंवा तो फुलून येईल. तर इथे 15 मिनिटे झालेली आहे. एक साधारण 10 ते 15 मिनिटामध्ये रवा अगदी व्यवस्थित भिजला जातो. इथे बघू शकाल मिश्रण हलकंसं घट्ट झालं आहे. इथे आपण इडलीचे प्लेट्स तयार करून घेऊयात. तर या इडलीच्या भांड्याच्या साच्यांमध्ये थोडं थोडं तेल मी टाकून घेतलंय. अशा पद्धतीनं आपण हे ग्रीस करून घेणार आहोत. हरकत नाही, तेलाऐवजी साजूक तूपसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. जेवढं तेल मी इथे प्लेट्सला वापरते तेवढंच तेलाचा इथे वापर झालेला आहे. इडलीमध्ये बिलकुल आपण तेल वापरणार नाही आहोत. आपण इथे झटपट इडली बनवतोय इन्स्टंट फर्मेंटेशनसाठी. यामध्ये मी 1 पॅकेट इनोचं वापरलं आहे. प्लेन फ्लेवरचा इनो घेऊ शकता किंवा असा लेमन फ्लेवरचा इनो वापरला तोही चालेल. या व्यतिरिक्त इतर कुठल्याही फ्लेवरचा इनो वापरू नका. इनो जर नसेलच तर तुम्ही यामध्ये अर्धा चमचा खाण्याचा सोडासुद्धा टाकू शकता. त्याने सेम रिझल्ट मिळतो, फारसा काही फरक पडत नाही. आता यावर थोडंसं पाणी टाकून मी हा इनो ॲक्टिवेट करून घेतला आहे. बॅटरबरोबर एकसारखा आपला हा इनो मिक्स करून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर तुम्हाला जाणवेलच हे बॅटर अतिशय जाळीदार, हलकं फुलकं बनून तयार होतं. त्याचबरोबर साईजला सुद्धा हे वाढलेलं असणार आहे. बॅटर व्यवस्थित फेटून झाल्यानंतर इडली मोल्डमध्ये आपण हे थोडं थोडं बॅटर अशा पद्धतीनं टाकून घेणार आहोत. खूप जास्तीचं बॅटर यामध्ये ओतायचं नाही आहे. मावेल इतपतच आपण यामध्ये बॅटर टाकणार आहोत. तर 3 प्लेट्स मी तयार करून घेतल्यात. तिसऱ्या प्लेटमध्ये तर 2च इडल्या आहेत. इडली पात्रामध्ये एकीकडे मी पाणीसुद्धा गरम करून घेतले. तर या पात्रामध्ये 2 ग्लास मी पाणी टाकून हलकंसं उकळी येऊ दिली आहे. आता लगेचच सर्व प्लेट्स यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. त्यानंतर यावर झाकण ठेवून आपण अगदी लो फ्लेमवर 10 ते 15 मिनिटाकरिता ही इडली आपण अशीच वाफून देणार आहोत. एक साधारण 12 ते 13 मिनिट इथे झालेली आहे. झाकण काढून बघूया इडली व्यवस्थित वाफवली गेली आहे की नाही. चमच्याची मागची बाजू मी अशी इडलीमध्ये टाकून बघते. बघा अजिबात बॅटर चिकटलेले नाही आहे. प्लेन चमचा निघत आहे. याचाच अर्थ इडली व्यवस्थित वाफवली गेली आहे. जर का ही इडली मध्यभागी थोडीशी चिकटसर राहिली तर पुन्हा यावर झाकण ठेवून तुम्ही ही वाफवून घेऊ शकता. इडली पात्रामधून ह्या प्लेट्स मी बाहेर काढून घेतलाय. 2 ते 3 मिनिटाकरिता हलक्याशा थंड करून घ्यायचं आहे. आता चमच्याच्या साह्याने आपण ही इडली डिमोल्ड करणार आहोत, म्हणजे प्लेटमधून सेपरेट करणार आहोत. अगदी सहजपणे हलक्या हाताने ही इडली साच्यांमधून बाहेर निघत आहे.
ह्या भांड्याला बिलकुल ही इडलीचं बॅटर अजिबात चिकटलेलं नाही आहे. मी ही इडली एकदम साध्या पद्धतीने बनवली आहे. तुम्हाला जर का आणखी हेल्दीही बनवायची असेल तर यामध्ये तुम्ही बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, पालक, शिमला मिरची, कोबी, गाजर, काकडीसुद्धा टाकू शकता. आवडीनुसार भाज्या यामध्ये घातल्या तरीही चालतील. तर इथे ही अतिशय हेल्दी प्रोटीनयुक्त मोड आलेल्या आहे हिरव्या मुगाची इन्स्टंट इडली बनवून तयार झाली आहे. गरमागरम ही इडली मी कांदा टोमॅटोच्या चटणीसोबत सर्व केली आहे. आवडीनुसार कुठल्याही चटणीसोबत तुम्ही ही खायला घेऊ शकता. तर इथे बघू शकाल अतिशय हलकी फुलकी जाळीदार त्याचबरोबर खूपच स्पंजी ही इडली बनवून तयार होते. नक्कीच रेसिपी ट्राय करा. कशी वाटली कमेंटद्वारे कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन मस्त इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.